मी फेरोज मनियार, आपण पाहायला सुरुवात केली आहे जनतेचे मत लाईव्ह। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। सर्पमित्र सिद्धार्थ कोळेचे कौतुकास्पद धाडस। रात्री 2:30 कोब्रा साप पकडला। कंधार तालुक्यातील मौजे कुरोळा येथील रात्री 3:30 येथील रवी ढवळे यांच्या घरात भिंती व पायऱ्यांच्या सांधीमध्ये कोब्रा जातीचा नाग आढळून आला। रवी ढवळे यांनी शेलदारा येथील सर्पमित्र सिद्धार्थ काळे यांच्याशी ब्रह्मध्वनीवर संपर्क साधून रात्री 2:00 सिद्धार्थ काळे हे रात्री शेलदऱ्याहून कुरोळ्यासाठी निघाले। पाऊस असताना देखील कुरोळ्यात येऊन पोहोचले। ढवळे परिवारांनी तोपर्यंत नागावर पाळत ठेवली होती। सर्पमित्र सिद्धार्थ काळे यांनी आपल्या मोठ्या सिताफीने कोब्रा या नागास पकडून डब्यात बंद केले। या प्रसंगी जनतेचे मत लाईव्हशी बोलताना सिद्धार्थ काळे। सर, आपलं नाव काय? माझं नाव सर्पमित्र सिद्धार्थ काळे, सेलदरा तालुका जळपड जिल्हा लातूर। सर्पमित्र म्हणून काम करत असताना याची सुरुवात आपण कशी केली, तर आपल्याला भीती नाही वाटली का? सर, तरी आपल्याला म्हणजे वन्यजीव प्राण्यावर प्रेम करायला पहिलं लहानपणापासूनच आवडायचं, त्याच्यामुळे हळूहळू त्याचा अभ्यास भेटत गेला आणि सर्पमित्राचं काम आपण केलं। बरं सर, हे सर्प जे आपण पकडताय, पकडल्याच्या नंतर आपण जंगलामध्ये सोडताय, पर्यायानं आपण त्यांना जीवदान देताय, सर्प हा शेतकऱ्यांचा मित्र आहे का शत्रू आहे याबद्दल आपण काय सांगाल? तर साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, तरी आपलं उंदर जे असतात ते अन्नधान्याची नासाडी करतात, त्याच्यावर साप हे ठेवतात, साप खाऊन टाकतो उंदराला, त्यासाठी साप हा शेतकऱ्यांचा मित्र असं म्हणला जातो। एखाद्या वेळेस असा प्रसंग येऊ शकतो की साप पकडताना जर समजा सापाने आपला तुम्हाला चावा घेतला, तर याचा प्राथमिक उपचार म्हणून आपण काय दक्षता घ्याल? तरी प्राथमिक उपचार म्हणजे आपल्याला तात्पुरता विलास आवळपट्टी हा करू शकतो, तरी तो नाग आणि मण्यार सापाला चालतो, घोणस आणि फुरशे सापाला चालत नाही। तर या संबंधाने आपण हे सांगा की सापांच्या किती जाती आहेत, विषारी किती आणि बिनविषारी किती? तर सापाच्या भारतामध्ये 257 जाती आहेत आणि विषारीचं प्रमाण कमी आहे, म्हणजे 85% साप बिनविषारी आहेत आणि 15% साप विषारी आहेत। बरं, आजपर्यंत आपण कुठल्या कुठल्या जातीचे साप पकडलेत? आजपर्यंत आपण बिनविषारी बऱ्याचशा जाती पकडल्यात आणि विषारी जे भेटतात आपल्याकडे 4-5 जाती पकडल्यात आपण, नाग मण्यार घोणस फुरसे कोवळा हे विषारी जाती पकडल्या। बरं, एखाद्या वेळेस असा प्रसंग आपल्यावर आलाय का की साप आपल्यावर उलटला आणि आपण या कशी सुटका करून घेतली? तर आपल्याकडं सर साहित्य असतं म्हणजे साप पकडण्याचं, आता बिनविषारी सापा बरेचसे आम्हाला असं म्हणजे कॉलवर वगैरे चावतात, तर बिनविषारी सापाने काही होत नाही, विषारी साप चावल्यानंतर आपल्याला उपचार करावा लागतो। बरं, आजपर्यंत हे सांगा की संख्येच्या प्रमाणामध्ये आपण कुरळा आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन साप पकडलेत, साधारणपणे सापाची लांबी किती असते, वजन किती असतं? तर नागाची लांबी जास्तीत जास्त 7 फूट असते, धामण जातीची लांबी साधारण 12-13 फूट असते आणि त्याचं वय 22-25 वर्ष अजून असू शकते, म्हणजे सापाचा जितकं लांब साप आहे, मोठा साप आहे त्याचं वय जास्त असते, साप जितका छोटा आहे त्याचं वय कमी असते, 2-3 महिने असं। आता साप पकडल्याच्या नंतर आपण याचं काय करता? त्याला आता जंगलामध्ये नेऊन सोडून देतोय, फॉरेस्टच्या हवाली करतोय, त्यांच्या अधिकाऱ्याच्या हातानं जंगलमध्ये नेऊन सोडून देतोय, रिलीज करतोय। बरं, आपण साप पकडल्याच्या नंतर शासकीय लेवलवर वन विभाग किंवा फॉरेस्ट विभाग जो आहे, तर आपण साप पकडल्याच्या नंतर याची नोंद कशा प्रकारे घेतात का, किंवा नोंद घेतल्याच्या नंतर आपल्याला तशी पोच दिली जाते का? हो सर, तर नोंद म्हणजे आमच्या म्हणजे समितीला किंवा आमच्या डायरीमध्ये आम्ही रेकॉर्ड ठेवतो। शासनाकडून आपल्याला याविषयी काय मानधन मिळतं का? मानधन तर काही मिळत नाही, तरी आमची अपेक्षा होती की काहीतरी शासनाने मानधन मिळावं। मग हा तुम्ही साप पकडण्यासाठीचा जो आपण सापापर्यंत जाईपर्यंतचा जो तुमचा पेट्रोलिंग खर्च आहे समजा, हा आपण कसा भागवता? तो आपण स्वतः म्हणजे पेट्रोल टाकून जातोय आणि सापाचा आणि माणसाचा जीव आपण वाचवतोय, म्हणजे 24 तास आपण जातोय, रात्री किती पण वाजता कॉल येतोय आम्हाला, 2-3 वाजता, तरी आपल्याला म्हणजे फॉरेस्टचे आणि आमच्या समितीचे आयकार्ड वगैरे मिळालेले आहे। बरं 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 बरं,
म्हणजे एक लोकसेवा म्हणून हा आपण एक तुम्हाला छंद असल्या कारणानं आपण करताय, चांगली गोष्ट आहे, धन्यवाद. आपल्या हातामध्ये जो साप आहे हा कुठं पकडलेला आहे, कोणाच्या घरी? हा साप इथं कुरळ्यामध्ये पकडलेला आहे. हा साप आहे नाग, त्याचं शास्त्रीय नाव आहे नाजा, इंग्लिश नाव आहे कोबरा. अच्छा, रवी ढवळे सरांचे इथं हा साप पकडला रात्री 2:30 वाजता. बर बर, मग त्यांनी आपल्याशी संपर्क केला होता. बरं बरं, ठीक आहे, ओके, धन्यवाद.